रामकृष्ण हरी. हर हर महादेव. शिवरात्री निमित्त आज शिवरात्रीची जी कथा आहे ती आज आपण पाहू. शिवलीलामृताचा दुसरा अध्याय हा विशेष करून महाशिवरात्रीवर आधारित आहे. काय फल मिळतं महाशिवरात्री केल्याने हे आज या कथेतून आपण जाणून घेऊ. प्रत्येकाने ही कथा नक्की ऐका, इतरांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाने ही कथा ऐकल्यानंतर त्यांना त्या गोष्टीचं फळ मिळावं, हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. श्री गणेशाय नमः. जेथे सदाशिव स्मरण तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कलायत्री. संकटे अथवा हास्य करून भलत्या मिसे घोडो शिवस्मरण. न कळत परिस्लोहा लागून संगडता सुवर्ण करी. न कळत प्रायश्चितामृत अमर काय होय यथार्थ. औषध नेनता भक्षित परिरोग हरे तात्काळ. शूक तर्ण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्नी पुलंगित टाकीत परिभस्म यथार्थ की. तैसे न कळता घडे शिवस्मरण. परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घोडो का. हे का व्यर्थ हाका फोडती. शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती. हर हर गरजती वेळोवेळा. शिवनामाचा करती कोल्लळ. माझे उठविले कपाळ. शिव म्हणता वेळोवेळ. काय येते यांच्या हाता. ऐसे हेळना करी क्षणाक्षणी. परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करता शिवस्मरण. आदरे करता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण. संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी. त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवाचरण. परिसहस्त्र जन्माचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत. त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य. त्याच्या दर्शने तरती बहुत. प्रातःकाळी घेता शिवदर्शन. यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन. मध्याग्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम. सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाष्टी अर्धोदक संक्रमण. महोदय गजाच्छय ग्रहण. एतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुणी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस. त्यावरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष यांच्या पुण्यासी पार नाही. वशिष्ठ विश्वामित्र मुनीश्वर. सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर. शिवरात्री व्रत करिता ती. यथार्थी सुरस कथा बहुत. शौनिकादिका सांगे सूत. की श्रोती ऐकावी सावचित्त. अद्यातरे करुनिया तरी मासा माझी माघ मास. त्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्या माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणी जे. विंध्याद्रिवासी एक व्याध. मृगघातक परमनिषिद्ध. महानिर्दयी हिंसक निषाद. केले अपराध बहुतेने. धनुष्य बाण घेऊनी करी. पारधीसी चालला दुराचारी. पाप वागेश्वरी कक्षेसी धरी. कवच घेती हिततर्ण करी. गोंधा गुलित्रान. अनेकही होता शास्त्र सामुग्री घेऊन. काननी जाता शिवस्थानम. शोभायमान देखले तव तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून. शोभा आणली कैलासाची. शुद्ध रजतम वर्ण गटवर्ण. देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण. रत्नजडित कळस तळपती.
मध्य मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती यथा सांग अभिषेक धारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन श्रोते करटाळी टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवाचरण श्रोते करटाळी वाजून हर हर शब्द घोष करीत नाना परिमळ द्रव्यासी सवन सुवास तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष लक्ष दीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शिशामुखा गर्जित भेरी त्यांचा नादनमाय अंबरी तव चतुर्वद वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदी तो तेथे व्याघ्र पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हसता बोलोनी विनद हे मूर्ख उगे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन आत दगड बाह्यार पाषाण देवपण येथे कैचे उत्तम अन्न सोडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसी चेष्टा करीत तेथून कानना प्रती जायसे लोकनामे गरजती वारंवार आपणही विनोदी बोले शिव हर हर सहज सव्ये घालूनी शिवमंदिर घोर कातरी प्रवेशला वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालले घोरंदरा सेविती वन नाढळीची जीव लघु दारुण ते वरुण वाग्देवीचे सदन वासर मनी प्रवेशला निशा पर्वतली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगत धावा तेवी कामिनी पांडुरंग तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उड्गणी परी पतीहीन रजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतुनी मूर्ख जलदपती पाखंड ज्ञानी जेवी असता जाता सहस्र किरण उड्गणे मागे झळकती असो ऐसी निशा दाटली सद्बुद्ध अवघा वेळ उपाशी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टीस देखला शोधिता अनेक उत्पत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला योग भ्रष्ट कर्म भूमीसी पावती जनन तेवी बिल्व डहाळ्या गगुनी हुनी भूमीसी चालल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले तारुण माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानडी ओढून सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ती खोडून टाकीत तो तेथे पद्मज हस्त स्थापित शिवलिंग दिव्य होत त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोष लावू अपर्णानाथ व्याधासी उपास जागरण घडत सायास न करिसी अनायस वाचेसी शिवनामाचा चाळ हर हर मने वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरणी आली तेथे ती गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी व्याधे तिने लक्षला दुरुनी कृतांतवन परमदारुण आकर्ण ओढला बाण देखुनी हरणी बोलत असे म्हणे महापुरुषाया अन्यायाविन मजकाला विसला बाण तव मी हरणी आहे गर्भिण वध तुवा न करावा उदरात गर्भ क्षुम अज्ञान वधिता दोष तुझ दारुण एक रथ भक्षी जीवा विधात सान तरी एक बस्त वधिलिया शत बस्त वधिल्या एक ऋषभ हत्येचे पातक शत ऋषभ हत्ये ते गोहत्या देख घडली शास्त्र वादत असे शत
गोहत्येचे पातक पूर्ण एक वदता होय ब्राह्मण शत ब्रह्महत्येचे पातक जान एक स्त्री वधिलिया जान शत स्त्री हा हुनी अधिक जान एक गुरु हत्येचे पातक त्याहुनी सद्गुणी देख गर्भिणी एक वधिलिया तरी अन्याय नसता येव सरी मज मारिसी का वनांतरी व्याध म्हणे कुटुंब घरी उपासी वाट पाहत मीही आजी निरहार अन्य नाहीच अनुमात्र परी मृगी होऊनी सुंदरी गोष्ट वदसी शास्त्राच्या मज आश्चर्य वाटे ते पोटी नरायसी सांगसी गोष्ट तुझ देखुनिया दृष्टी दया हृदयी उपजत असे पूर्वी तू होतीस कोण तुझे एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांग मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया त्या माझी मी रंभा चतुर मज देखता भुलती सुरवर नाना चपे अपूर्ण अपार तपस्वी पावती अम्मा ते म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले जर्जर मणिमान माझिया अंगसुहाधा वेधून मुनीश्वर भ्रमर धावती माझे गायन ऐकावया सुरग सुधा पाणी धावती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपेन पावी कोणासी मद अंगी चढला बहुत शिव भजने टाकले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष शिवार्चन सोडले म्या सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन हरण्य नाम दैत्य दारुण सूर सोडोनिया रती चालला ऐसे लोटला काळ अपार मृगेसी गेला तो असुर त्या दृष्टा संगे पर्णावर भजन पूजन विसरले मनासी ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगया लागून इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिमनग जामात परमक्षोभेने शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्यू लोगे तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरणी हिरण्यसुर माझे भजनी असावध सर्वदा तोही मृगी होऊनी सत्य तुम्हा सची होईल रत ऐसा व्याध सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला हे पंचानना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दशमख दलना सर्वसाक्षा उशाप देई अम्हा ते भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पैफेन धवल 12 वर्षे भरता तात्काळ पावल माझ्या पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलो या कर्मावनी मी गर्भिण आहे हरणी प्रसूत काल समीपसे तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखी घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐसे मृगी बोलली सावचित्त यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोललेस यथार्थ परी मज विश्वास न वाटे नाना परी असत्य बोलून करावे शरीराचे रक्षण हे प्राणी मात्रासी आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महा पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरणी दीन वदन वाहत आन ऐका ते ब्राह्मण कुळी उपजोन न करी वेदशास्त्राध्यायन सत्य शैच वर्जित संध्याहीन माझे क्षिरी पातक ते एक वेद वक्रिय करिता पूर्ण कृतज्ञ परपीडक नावडे भजन एक दानासी करी विघ्न गुरु निंदा श्रवण करी एक करती उमारव रमारव यांची निंदा त्या पापाची मज होय अपदा दान दिधले जे ब्रह्मारुंदा हिरून घेई माघारे एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्गे आचरती स्वधर्म आपला सोडोनिया देवालया माझी जाऊन हरी कथा पुराण श्रवण जे बैसती विडा घेऊन
ते कोडी होती पापे, जे देवळात करी स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारासी करीती वियोग, ते नपुसक होऊन अभाग्य उपजती या जन्मी, कर्म कर्मे निंदा करीती, ते जग पुरुष भयानक काग, होत शिष्यासी विद्या असून न सांगत, ते पिंगळा होती निर्धारे, अनुचित प्रीत ग्रहण ब्राह्मण देती, त्या निश्चेते गंडमाळ होती, परक्षेत्रीचे गायी वळून आणती, ते अल्पायुषी होती या जन्मी, या जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, रुधारक्षी क्षुध छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा, स्त्रिया व्रत नेम करी भ्रतारासी अभेरीन, धन धान्य असून वंचित, त्या वगुळा होती या जन्मी, पुरुष कुरूप म्हणून या त्यागती, ते या जन्मी बालविधवा होती, तेही जार कर्म करती, मग त्या होती वारांगना, ज्या भ्रतारासी निर्गपस्ती, त्या दासी किंवा पुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करती, तो या जन्मी येतो श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊनी, त्याचे न जो देव वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे, स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वाता, त्यासी स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते, जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती, येते उपवासाचे पीडती, ते दुष्काळ जन्मवरी, स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे, जे पापिनी पूर्वज रुधिर पडती पत्नी, त्या गृही देवपितृगण नयती, जे देवाचे दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांधिता अन्न चोरुनी भक्षिती, त्या मार्जर होती या जन्मी, ब्राह्मणासी कंदन घालून आपण बक्षी षड्रश पक्वान, त्याचे गर्भ पडती गळून आपुल्या कर्मवशे, जो माता पित्यासी शिनविती, तो या जन्मी मर्कट होती, सासू ससुरास क्षुणा गाजिती, तरी बाळक न वाचे तियेचे, मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन, तरीही महत् पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत, हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अफार, ऐसी शपथ वधिता निर्धार, व्याध शंकला मनासी, म्हणे पतिव्रता व्रते जाई आता सत्वर, येई निशा सरिता, हरणी म्हणे शिवपदासी पावेल तत्वाता, पुण्यवंता जाशील उदक पान करुणी वेगी, निजश्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खोडोनी, 2 प्रहार झाली यामिनी, द्वितीय बिल्वदळे खोडोनिया, द्वितीय पूजा शिव मानुनी, अर्धपाळ जाळले मळीहून, अर्धपाप जळाले मळीहुनी, सप्तजन्माचे ते धवा, नामी आवड जाहली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण, मृगी मुखे ऐकले निजरूपन, सहज जागरण घडले तया, तो दुसरी हरणी अकस्मात, पातली तेथे तृषाकांत, व्याधे बाण ओढला तत्वाता, करुणा भाकी हरिणी ते, म्हणे व्याधा ऐक एक समयी, मज कमळा कामा नळ पडिले पाही, पतिसी भोग देऊनी लवलाही, परत येऊनी येते सत्वर, व्याध ऐश्वर्य करी मनात, म्हणे शपथ बोली जे जाई सत्वेर, धन्य तुमचे जीवत्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका, व्यापी तगडा सरोवर, तो पतित मोडी देवावर, गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्रिय आपण मनवती, समरांगणी मागे पळती, वृत्ती हरी सीमा लोटती, ग्रंथ निर्धक महापुरुषाचे, वेदशास्त्राची निंदा करती, संत भक्तासी द्वेष धरती, हरिहर चरित्रे अवेरती,
ते क्षिरी माझ्या पापा धन धान्य असूनी पाही पती लागी शिनवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझ्या माथा पुत्र क्षुधा सन्माने वर्तता त्यासी व्यर्थची गाजिते जे न पाहता ते कुरूप होती तत्वाता हिंडिता भक्षा न मिळेची बंधू बंधू जे वैरी करती ते या जन्मी मत्स्य होती गुरुचे उणे जे पाहती त्यासी संपत्ती दग्ध होय जे मार्गस्ती वस्त्रे हरती ते अतिशूद्र प्रतिवस्त्रे पांघरती आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करती ते गुले हो मोकाटा दासी स्वामीची सेवा न करी ते या जन्मी होय मगरी तो कन्या विक्रय करी हिंसक क्रोणी उपजे तो स्त्री भ्रतराची सेवा करी तीस जो व्यर्थची गाजती त्यासी गृहभंग होत जन्मजन्मांतरी न सुटे ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मारुंदा अपमानेतिहीन हो तो होय ब्रह्मराक्षस एके उपकार केला तो निष्ठ नाठवी नेला तो कृतज्ञ जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे विप्र श्राद्धी जेऊन स्त्री भोगी करी ते दिनी जो श्वान कुरयोनी उपजेल निसंशय व्यवहारी देहात बसून खोटी साक्ष देई गरजून पूर्वजनरकी पावती पतन असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करुणी एकची राखी जो मन तो गोचिड होय जान समरांग शशी पूर्वजन्मी कोडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदावश्यक सत्वर दंत भ्रम होती देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदकांतरी मंदाग्नी होय पै ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्त रोग होय दारुण परबाळी विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन देवालय टाकी पाडून परी अभंग होय त्याचा अपराधा विन स्त्रीसी गाजतसे त्याचे ये जन्मी एक अंग जाय ब्राह्मणाचे अन्न हिरती पापिये त्याचा वंशन वाढे कधीही गुरु संत माता पिता त्यासी जो होय निर्भस्ता तरी वाचा जाय तत्वाता अखळे बोलता क्षणाक्षणा अडखळे बोलता क्षणाक्षणा जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडा लागती शरीरी जो संतासी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचा देवदारीचे तरुवर अश्वस्तादी वृक्षसाचार तोडोनिया पंगळा होय निर्धार शिक्षा न मिळे हिंडता जो सुतकान्न भक्षिती त्याचे उदरी नाना रोग होती आपणच परिमळाहुनी भोगी सत्वर परिदुर्गंधी सत्य सर्वांगी ब्राह्मणाचे ऋण न घेता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता जल वृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याता ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान ते ये जन्मी अन्न करीत हिंडे घरोघरी जो पुत्र द्वेष करी आणि दारिद्र्याचे लग्न मोडी तरी स्त्रीसी सर राहे पोटी वंध्या निश्चित संसारी जेने ब्राह्मण बांधले निगृही त्यासी सांडसे तोडोनी सूर्यनंदन जो नायके कथारंगन पावन बधीर होय जन्मोजन्मी जो पीडी माता पित्यास त्याचा सर्वदा होय कर्कनाश ऐसी भजे निंदा सर्व देवास एकची पुत्र होय त्यासी जो चांडाळ गोवधन करी त्यासी मिळे कर्कशा नारी ऋषभध्वर निदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी
उदक तृष्णे पशु मारित, तरी मुक्याची प्रजा होती समस्त. तो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी, तो फेपुरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी, मुते रवी समोरी. त्याचे बाळपणी दंतभग्न होत केश शुभ्र. जो मृत बाळकासी ऋतर निर्धार, त्यासी हसता निपुत्रिक होय. हिरण्य म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण. माझ्या माथा बैसत पै व्याध मनात शंकोन. म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहासी जाऊन. सत्य संपूर्ण संभाळी, जलपान करुणी वेगी. आश्रमा गेली कुरांगिनी, तो मृगराज तोची समयी. प्रसंगी जलपानार्थ पातला, व्याधे ओढला बाण. तो मृग बोले दीनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण. त्यासी पुसून येतो मी शपथ ऐसे सत्वर. कीर्तन करिता प्रेमळ भक्त, तो कथारंग मोडता निर्वंश होत. ते पाप सत्य मम माथा, ब्रह्म कर्म वेदोक्त. शूद्र निजांगी आचरण, तो अधम नरकी पडत. परमधर्म आचरता, तीर्थयात्रेसी विघ्न करी. वाट पीडा द्रव्य करी, परी सर्वांगी वर्णा घोरी. नरकी पडे कल्पपर्यंत, शास्त्रकोशी नाही प्रमाण. कूट कविता शूद्र लक्षण, हरिती ब्राह्मणाचे मान. तरी संतान जाये न वाढे, परी हरी निशी दिनी शिवी दिन. उपोषण विधियुक्त करे न करे, द्वादशी पूर्ण. तरी हस्त पाद क्षीण, होती त्याचा निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडती, एक भगवत भक्ता विघ्न करीती. एक शिव महिमेचा उच्चदकी, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याध भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे, भूत प्रेत गणी विचरे. तो विप्र आहार बहुत जेवती, त्यासी तो हासे दुर्गमती. त्यासी मुखी ओदरक रोग निश्चिती न मोडिता. जन्मवरी तो विक्रय करी, एक कन्या विक्रय. जो नर मार्जज मस्ती होत, बाळे भक्षिता आपुल्या. जो कन्या भक्षी अभिलाषी, काम दृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रेमह रोग होय त्यासी, की खडा गृहात दाटत. प्रसाद भंग लिंग भंग करी, देवाची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अभेरी, पंडू रोग होय त्यासी. एक मित्र द्रोह विश्वासघातक करी. मातृपितृ हत्या गुरुसी संकट पाडिती. ब्रह्मवद गोवध न वदिता, अंगी सामर्थ्य सोनिया. ब्राह्मण बैसवून बाहेर, उत्तम जेविती गृहात. सोयऱ्याची प्रार्थना करीत, संग्रहण पोटी क्षुळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करी, एक ब्राह्मणाचे सदने जळती. एक दिनासी मार्गी लावती, एक संताचा करीती अपमान. एक करिता गृह छळण, एक म्हणती पाहे याची लक्षण. नानाव दोष आरोपे अज्ञान, ज्याचे संतान न वाढे. तो सदा पितृद्वेष करी, तो ब्रह्मवृंद्यासी अभेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी. परी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर. परी कर्ममुळी निर्धार, नसत्याची गोष्टी जल्पे अपार. तो दुर्दय होय निर्धार.
शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण एक अति वादक छळक जाण ते पिशाच योनी पावत ऐका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळती तीर्थ प्रसाद अवेरीत त्याच्या कुंडीती अंग शिर मृग मने ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्तना मृगवर्या व्याधी ब्राह्मण पूजावया कंटाळती तीर्थ प्रसाद अभेरी त्यांच्या अकुडती अंगक्षिरा मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार मग पारधी म्हणे सत्वरी जाई स्वस्तना मृगवर्या व्याध शिव नामे गर्जती ते क्षणी कंठ सद्गद अश्रुनयनी मागुती बिल्वदळे खुडून शिवावरी टाकत असे चौप्रहाराची पूजा चारी संपूर्ण झाल्या शिवजागरणी सप्तजन्मीचे पापे निर्धारी मळीहुनी भस्म झाली तो पूर्व दिशा मुख्य प्रजाक्षिणी सुवर्णा गज पावती रक्त वर्ण शोभा दिसत तोची कुमकुम प्राचीचे ते तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देख कलाकृतांतवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊनी येते मी व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोले यथार्थ तो ऐकावया म्हणत शपथ करुनी जाय तू यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदाहक ग्रामदाहक ग्रो ब्राह्मणाचे कोंडी उदक क्षय त्यासी न सोडी ब्राह्मणाचे सदन हरती ते त्याचे पूर्वज रोवती पडती निशेष मातृ पित्रा विघटी एक स्त्री पुरुषासी विघड पाडित देव ब्राह्मण देखोनिया खालती न करती कदा मान त्याची निंदती बोलती कठोर वचन यम कर्दमी छेदियंतर परमवस्तू चोरावया देख अखंड लेविला असे रोख साधू सन्माने मानी दुःख त्यासी नेत्र रोग ताडिता न सोडत पुस्तक चोरते मुके होती रत्न चोराचे नेत्र जाती अत्यंत गर्विते म्हैशे होती पारधी निश्चित क्षेण पक्षी भक्ताची जे निंदा करीती त्याच्या मुखी दुर्गंधी आणती जो माता पित्यासी ताडिती लुला होती या लागी तो अत्यंत कृपण धन नवी वाचे अनुमात्र तो महाभुजंग होऊनी गुजगुजीत बैसे तेथ भिक्षेसी यतीश्वर आला ते तो जेने रती दौडला शिव त्यावरी जान कोपला संतती संतप्ती दग्ध होय ब्राह्मण बैसला पात्रावर उठोनी घातला बाहेरी त्याहुनी दुराचारी परम दुसरा कोणीच नाही ऐसे धर्माधर्म ऐकोन पारधी सद्गद बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळ शिस्तन देऊनी येई ऐसे ऐकुनी मृगी लवलाही गेली जनप्राशन करोनिया बाळे स्तनी लावूनिया तृप्त केले तियेने वडील झाले तृप्त दुसरी पतीची कामना पूर्वीत मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी मृग पाडसा सहित सर्वही व्याधापासी आले लवलाही मृगे म्हणे ते समयी आधी मज वधी पारद्या मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणे त्रिशुद्धी आम्हासी वधी पारदिया त्याची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला मनी अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयाचे म्हणे धन्य जिने झाले माझे तुमचे मुखे निरूपण केले बहुत जन्माचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके व्याध बोले प्रेमे करुण आता कधी मी पावे शिवपद पावे न तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचवदन दश भुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयाचे तेज दिकचक्रा माझी न सामाये दिव्य वाद्ये वाजवित किन्नर
आला करी विद्याधर दिव्य सुमनाचे संभार सुरवन स्वय वर्षिती मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुख्य म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला परिसी जगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुजा पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थना दिव्य विमानी बैसला मृगे पावली दिव्य शरीर ती ही विमानी आरूढी समग्र व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगन सर्व ही व्याध गेला शिवप्रतापी तारा मंडळी मृगे राहती अद्यापि गगनी झळकती जन पाहे सर्वदा डोळा सत्यवती हृदय रत्न खानी रस भरी बोलला लिंग पुराणी ते सज्जन ऐकुनी दीन रजनी ब्रह्मानंदे करुणिया धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठन करीत सावचित्त धन्य पुण्यवंत नरतोची सज्जन श्रोते निर्जज सत्य प्राशन करी शिवलीलामृत निंदक असुर कुर्त की बहुत त्याची प्राप्त कैसे हे कैलासनाथ ब्रह्मानंद त्याचे पदकल्हार सुगंध त्याची श्रीधर षष्ट रुंची घालती शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड द्वितीय अध्याय गोडहा इति श्री द्वितीय अध्याय इति श्री कृष्णार्पणमस्तु।